त्यामुळे आम्हाला सत्ता द्या. आम्ही किती अकार्यक्षम आहोत, आम्ही किती भ्रष्टाचारी आहोत हे बघण्यासाठी फक्त कणकवलीमध्ये तुम्ही फेरफटका मारलात, जनतेशी बोललात, आमचे चालू असलेले प्रकल्प खुल्या डोळ्यांनी पाहिलेत शुद्धीत राहून, तर मला विश्वास आहे तुम्हाला नावं ठेवण्यासाठी जागाच राहणार नाही. शेवटी आम्ही विकासाच्या जोरावर मतदान मागतोय, आम्ही कोणावर टीका टिप्पणी करत नाहीये. आम्ही एवढंच सांगतो की एवढ्या वर्षानुवर्ष सन्मान्य राणेसाहेबांची ही कणकवली राहिलेली आहे. भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आज कणकवली आहे आणि खूप प्रयत्न झाले याच्या अगोदर पण कणकवली आणि राणेसाहेबांना तोडण्याचे प्रकार झाले, पण कधीच कोण यशस्वी झालेलं नाही. आणि आता तर आमच्या प्रतिस्पर्ध्यांना आमच्यातलेच एक राणे कुटुंबातला सदस्य लागतो आमच्या विरुद्ध लढाई करण्यासाठी. हा त्यांचा नैतिक पराभव आहे खरं म्हटलं तर. कारण का आमच्या विरोधकांकडे, आमच्या प्रतिस्पर्ध्यांकडे स्वतःची शक्ती नाही, स्वतःची ओळख नाही, पण त्यासाठी एक राणे कुटुंबातला व्यक्ती तिथे लागतो. ह्याच्यापेक्षा राणेसाहेबांच्या शक्तीचं काय प्रदर्शन तुम्हाला हवं आहे? कारण का आज प्रत्येक गलीगलीमध्ये तुम्हाला राणेसाहेबांचाच आवाज घुमताना दिसतोय, राणेसाहेबांची शक्ती तुम्हाला दिसते.